वरण किंवा डाळींचे वेगवेगळे प्रकार हे तर आपण नेहमीच करत असतो, पण जर तुम्हाला काहीतरी वेगळं, सोपं आणि झणझणीत असं करायचं असेल तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे नाशिकचं स्पेशल झिरकं. आपण सुरुवात करूया. झिरकं ही 15 मिनिटात तयार होणारी रेसिपी आहे. फक्त त्यासाठी आपल्याला 2 प्रकारची वाटणं लागणार आहेत. तर त्यापैकी पहिलं जे वाटण आहे ते आता आपण करून घेऊया. इथे मी 4 टेबलस्पून शेंगदाणे भाजून त्याची सालं काढून घेतलेले आहेत. 2 टेबलस्पून भाजलेलं सुकं खोबरं, 1 टेबलस्पून भाजलेले तीळ. आता हे सगळं आपल्याला बारीक वाटून घ्यायचंय. व्यवस्थित बारीक वाटून झालेलं आहे. आता आपण दुसरं वाटण तयार करायचंय. त्यासाठी इथे मी 4 तिखट मिरच्या घेतलेल्या आहेत, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, 8-10 कढीपत्त्याची पानं घेऊया, 1 कप कोथिंबीर. यात मी थोडंसं मीठ घालणार आहे. मीठ घातल्यामुळे मिरच्या छान वाटल्या जातात. हे सगळं आपल्याला जाडसरच वाटून घ्यायचं. बघू शकता दोन्ही वाटणं तयार आहेत. आता झिरक्याची आपण फोडणी तयार करायला घेऊया. एका पॅनमध्ये 3 टेबलस्पून तेल काढून घेऊया. आता मी ह्यात घालते 1 टीस्पून राई. राई अगदी व्यवस्थित तडतडू द्यायची. 1 टीस्पून जिरे, जिरं छान फुललं की पाव टीस्पून हिंग घालायचे. त्यानंतर आपण जे हिरवं वाटण तयार केलेलं होतं ते घालून घ्यायचे. हे वाटण तेलात अगदी छान परतून घ्यायचे. लसणाचा कच्चा वास जाईपर्यंत आणि छान तेल सुटेपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचे. आता इथे बघू शकता बाजूनी तेल सुटलेलं आहे. आता ह्याच्यात घालूया अर्धा टीस्पून हळद. एकदा मिक्स करून घ्यायचे. ह्यात साधारण 3 ते 4 कप एवढं पाणी घालायचंय. झिरकं जे असतं ते पातळ असतं, त्यामुळे पाणी जरा जास्त घालायचं. चवीप्रमाणे मीठ घालून घेऊया. वाटण करताना सुद्धा आपण थोडं मीठ घातलेलं होतं, ते लक्षात ठेवून मीठ घालायचं. व्यवस्थित हे सगळं मिक्स करून घ्यायचंय आणि छान एक उकळी येऊ द्यायची. बघू शकता छान अशी उकळी आलेली आहे. आता ह्याच्यात आपण जे शेंगदाणे, तीळ आणि खोबऱ्याचं वाटण केलं होतं ते घालून घ्यायचे. मिक्स करायचे. आता ह्याच्यावर झाकण ठेवून 5 मिनिटं शिजू द्यायचे. 5 मिनिटं झालेली आहेत. आपण झाकण उघडून पाहूया. मस्त असं झिरकं तयार आहे. गॅस बंद करून हे सर्व करून घेऊया. हे झिरकं तुम्ही भाताबरोबर किंवा भाकरीबरोबर खाऊ शकता. कधी झटपट आणि झणझणीत काही खायची इच्छा झाली तर नक्की करून पहा. कसं झालंय ते आम्हाला कळवा सुद्धा. आणि अशा छान छान रेसिपीजसाठी रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटूया पुढच्या भागात.